सो हे गाइज यार वेलकम बॅक टू अनदर न्यू व्हिडिओ. सो गाइज इन दिस व्हिडिओ तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आणि आजची या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते एक सिनेरी ड्रॉ करणार आहे. सिनेरी टाईप जे आहे ते आपण ड्रॉइंग बनवलेली आहेत. तुम्ही बघू शकता मी त्याचे ते एक कॅमल बनवलेला आणि त्याच्यावर तर मॅन बसवलेला आहे तुम्ही बघू शकता. आणि खाली जे आहे ते पहाड टाईप जे आहे ते बनवलेलं आहे. मी जे आहे ते याला ओनली वॉटर कलर आणि ऑइल पेस्टल्सनी ड्रॉ करणार आहे. वॉटर कलर जे आहे ते मी ओनली ब्लॅक कलर यूज करणार आहेत. आणि मी याच्यासाठी 3ची आणि 5ची जो आहे तो ब्रश वापरणार आहात. आणि तुम्ही बघू शकता. आणि कॅमलचा तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे वापर केला. कॅमल जे आहे ते मी वॉटर कलरनी शेड करत आहे. बघू शकता 3rd नंबरच्या ब्रशनी जे आहे ते मी यूज करत आहे. नाव अवर कॅम्पल इज कम्प्लीट. नाव आय एम गोइंग टू ड्रॉ अ सिनेरी. तुम्ही बघू शकता मित्रांनो मी जे आहे ते ऑरेंज कलर वापरलेला आहे सिनेरीसाठी. आणि एक रेड कलर वापरलेला आहेत. ऑइल पेस्टल्समधलाच वापरलेला आहेत. आणि एक टिश्यू पेपर वापरलेला आहेत. टिश्यू पेपर आपण खास याच्यासाठीच घेतला होता की आपण सिनेरी किंवा स्केच जे आहे ते एकदम चांगल्या पद्धतीने मीन्स ब्लेंड करू शकतो. आणि ब्लेंडिंग स्टंप मी घेणार होतो पण ब्लेंडिंग स्टंप मला आवडला नाही. तर मी जे आहे ते टिश्यू पेपरच आणलेले आहेत. बघू शकता एकदम चीप टिश्यू पेपर जे आहे ते मी वापरत आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम ग्लोईंग इफेक्ट येऊन राहिला. तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे जे आहे ते लाईट डार्क सर्व शेडिंग जे आहे ती येऊन राहिली. आणि बघू शकता मी कशा प्रकारे प्रेशर अप्लाय करून जे आहे ते ब्लेंड करत आहे. आणि मी जे आहे ते डबल मी जे आहे ते वॉटर कलरनी ते करणार आहे. डबल एकदा हात मारणार आहे कारण जे आहे ते ऑरेंज कलर जो आहे तो कॅमलच्या अंदर थोडा घुसलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून द्या. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून द्या. मी अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आणि मी लवकरात लवकर मित्रांनो सपोर्ट करत चला. आणि मी तुम्हाला एक नवीन असे स्पेशल व्हिडिओ एक स्पेशल व्हिडिओ देणार आहे. त्याच्यात आपलं खूप काही राहणार आहे. तर त्याच्यासाठी स्टे ट्यून राहा चॅनलवर. आणि तुम्ही बघू शकता इथे जे आहे ते सिनेरी जी आहे ती मी कंप्लीट केलेली आहे. त्याची इंस्टाग्रामवर पोस्ट पण अपलोड होऊन जाईल. आणि मी जे आहे ते या व्हिडिओ बनवल्यावर एक याच्यात जे आहे ते थोडंसं ॲड केलेलं आहे. एक व्हाईट कलरचा जो आहे तो सन ॲड केलेला आहे आणि स्प्रिंकल्स ॲड केलेले आहेत. आणि तुम्हाला जे आहे ते आपल्या इंस्टाग्रामवर पोस्ट दिसेल. इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केले तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तिथून मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि सिनेरी बघू शकता एकदम बढिया ड्रॉ झालेली आहेत. आणि सिनेमॅटिक्स. इफ यू लाईक दिस व्हिडिओ सो हिट लाईक बटन अँड डू सबस्क्राईब. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय.